नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही जो भरती मित्रांनो, ही भरती मित्रांनो लेटेस्ट भरती तुम्हाला हा व्हिडिओ आणला मित्रांनो. ही भरती लेटेस्ट भरती मित्रांनो, याच्यापासून संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ नाही घालता आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही भरती ही भरती मित्रांनो COEP मित्रांनो. COEP म्हणजे मित्रांनो कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथे मित्रांनो. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथे 114 जागांसाठी भरती मित्रांनो. 114 जागांसाठी भरती निघाली. तर बघा मित्रांनो, तुम्हाला दिले मित्रांनो टोटल जागा 114 जागा दिले आहे. इथे पद क्रमांक दिले मित्रांनो, इथे पदाचे नाव दिले आहे, इथे पदसंख्या दिले आहे. तर यामध्ये तुम्हाला पहिलं पद दिले मित्रांनो प्राध्यापक दिले मित्रांनो. प्राध्यापकासाठी मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला 13 जागा दिले मित्रांनो. आणि दुसरं पद मित्रांनो तुम्हाला ह्यामध्ये सहकारी प्राध्यापक, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 51 जागा दिल्या आहे. आणि तिसरं पद मित्रांनो सहाय्यक प्राध्यापक, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 50 जागा दिल्या मित्रांनो. अशा टोटल जागा मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला 114 जागा दिल्या मित्रांनो. 114 जागांसाठी ही भरती मित्रांनो. आणि मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला खास करून आठवण करून देण्यासाठी मित्रांनो तुम्हाला सांगितलं, तुम्हाला दररोज नवीन भरतीची माहिती देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही जर ह्यामध्ये अर्ज दाखल केला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करावे आणि लवकरात लवकर ह्यामध्ये नोकरी मिळवून द्यावे. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला खास करून आठवण करून देण्यासाठी मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करून घ्या आणि लवकरात लवकर ह्यामध्ये नोकरी मिळवून घ्या, हे महत्त्वाचं आहे. 114 जागांसाठी भरती मित्रांनो. आता बघा, तुम्हाला ह्यासाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता काय लागणार मित्रांनो. टोटल जागा बघितली 114 जागा दिल्या आहे. आता तुम्हाला ह्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार मित्रांनो, लक्षात घ्या. तर पद क्रमांक 1 मित्रांनो तुम्हाला सांगितले. तर पद क्रमांक 1 मित्रांनो तुम्हाला ह्यामध्ये तुम्हाला पहिले सांगितलं पद क्रमांक 1 तर यामध्ये तुम्हाला पहिले मित्रांनो पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य पाहिजे मित्रांनो. आणि दुसरं मित्रांनो PhD झालं पाहिजे. आणि तिसरं मित्रांनो 10 वर्ष अनुभव पाहिजे. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 1 साठी अप्लाय करू शकता आणि अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 2 साठी शैक्षणिक पात्रता सांगितले. तर पद क्रमांक 2 साठी मी तुम्हाला सांगितले, ह्यामध्ये पहिलं BSc and MSc पाहिजे किंवा मित्रांनो BE पाहिजे किंवा पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य मित्रांनो. आणि दुसरं मित्रांनो PhD आवश्यक आहे मित्रांनो. आणि तिसरं मित्रांनो 5 वर्ष अनुभव पाहिजे मित्रांनो. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 2 साठी अप्लाय करू शकता आणि अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 3 साठी दिले मित्रांनो शैक्षणिक पात्रता. तर पद क्रमांक 3 साठी मी तुम्हाला सांगितले BSc and MSc पाहिजे मित्रांनो. आणि दुसरं मित्रांनो BE झालं पाहिजे, हे महत्त्वाचं मित्रांनो. BE किंवा मित्रांनो पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य पाहिजे मित्रांनो. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 3 साठी सुद्धा अप्लाय करू शकता आणि अप्लाय करू शकणार नाही. आता बघितली 3 पदांसाठी शैक्षणिक पात्रता. आता पुढचा मध्ये दिले मित्रांनो तुम्हाला ह्यामध्ये वाचक दिले. तर वाचक मित्रांनो काय लागणार लक्षात घ्या. तर वाचक मित्रांनो तुम्हाला ह्यामध्ये दिले बघा 13 जून 2019 मित्रांनो मागासवर्गीयांसाठी मित्रांनो 5 वर्ष दिले मित्रांनो. 5 वर्ष सूट दिले. आता पद क्रमांक 1 साठी मी तुम्हाला सांगितलं शैक्षणिक पात्रता. तर पद क्रमांक 1 साठी मित्रांनो तुम्हाला 54 वर्ष पण दिले मित्रांनो. 54 वर्ष पण तुम्हाला यामध्ये दिले मित्रांनो पद क्रमांक 1 साठी वाचक. आता पद क्रमांक 2 साठी तुम्हाला दिले मित्रांनो 50 वर्ष पण वाचक दिले मित्रांनो. पद क्रमांक 2 साठी तुम्हाला 50 वर्ष पण वाचक दिले. आणि पद क्रमांक 3 साठी मित्रांनो 35 वर्ष पण वाचक दिले मित्रांनो. आता बघितले 3 पदांसाठी वाचक. आता पुढचं मध्ये दिलं मित्रांनो तुम्हाला ह्यामध्ये 9 ठिकाण दिले. तर 9 ठिकाण बघा तर काय दिले. तर 9 ठिकाण मित्रांनो पुणे दिले मित्रांनो. पुणे इथे भरती निघाले, पुणे ते 9 ठिकाण दिले मित्रांनो. आता पुढचं मध्ये मित्रांनो तुम्हाला दिले, ह्यामध्ये बघा मित्रांनो फी दिले. तर ह्यामध्ये तुम्हाला फी मित्रांनो खुला प्रवर्ग यांना मित्रांनो 1000 रुपये फी आणि मागासवर्गीयांसाठी मित्रांनो 500 रुपये फी. जास्ती फी नाही मित्रांनो, 500 रुपये फी जास्ती नाही, 1000 रुपये फी जास्ती नाही. कारण हे जो पद आहे मित्रांनो, हे पद खूप वरचे लेवलचे आणि मित्रांनो ह्यामध्ये खूप जास्त पगार असणार आहे. म्हणून जर तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल केला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करून घ्या आणि लवकरात लवकर नोकरी मिळून घ्या, हे महत्त्वाचे आहे. अशी ऑपॉर्च्युनिटी जाऊ देऊ नका. 114 भरती निघाले, अशी भरती पुन्हा नाही. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो मी खास करून आठवण करून दिला मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करा आणि लवकर मिळून घ्या, हे महत्त्वाचं आहे. आता बघितली फी. आता पुढचं मध्ये दिल्यानंतर तुम्हाला ह्यामध्ये अर्ज पाठाचे पद दिलं आहे. तर अर्ज पाठाचे पद काय दिले तुम्हाला बघा. तर अर्ज पाठाचे पद दिल्यानंतर तुम्हाला ह्यामध्ये अर्ज पाठाचे पद दिलं, ईमेल मार्फत तुम्हाला अर्ज पाठवायचे मित्रांनो. तर बघा तुम्हाला सांगितलं मित्रांनो फॅकल्टी 2019 मित्रांनो. फॅकल्टी 2019 @coep.ac.in ह्या ठिकाणी तुम्हाला दिले मित्रांनो ईमेल मार्फत अर्ज पाठवायचं पद दिलं आहे. आता पुढचा मध्ये दिलं मित्रांनो तुम्हाला ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली तुम्हाला 13 जून 2019 मित्रांनो. 13 जून 2019 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. म्हणून मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ मी खास करून आठवण करून देण्यात आलेला आहे. तर लवकरात लवकर तुम्ही 13 जून 2019 आत लवकरात लवकर अर्ज दाखल करा आणि लवकरात लवकर नोकरी मिळून घ्या, हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला आमच्या कमेंट बॉक्स
असेल नक्की लिहून पाठवा. लाईक करायला विसरू नका. लाईक करताना म्हणजे मित्रांनो आम्हाला आनंद मिळतो मित्रांनो. आणखी नवीन व्हिडिओसाठी तर लाईक करायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या बहिणी किंवा तुमच्या भावांनी जर ही शिक्षण पात्रता कंप्लीट केली असेल तर त्यांना जर हा शेअर करा, किंवा तुमच्या फ्रेंडने केलं असेल त्यांना शेअर करा आणि त्यांना सांगा ह्यामध्ये आज दाखल करायचं आणि नोकरी मिळवायचं. आणि मित्रांनो एक महत्त्वाचं मित्रांनो अशी अत्यंत महत्त्वाचं मित्रांनो अशी तुम्ही जर अजून सुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवीन भेटची माहिती देतो मित्रांनो. आणि जास्तीत जास्त मित्रांनो जसं की तुम्हाला आज 5 व्हिडिओ मित्रांनो ते जर तुम्ही बघितलं नसेल तर लवकर चॅनलला भेट द्या. या व्हिडिओच्या खाली मित्रांनो चॅनलची तसं त्याला क्लिक करा, त्याच्यात जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकाल, किंवा दररोज नवीन चॅनल सर्च करा, त्याच्यात जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो तुम्हाला सांगितलं दररोज नवीन भेटची माहिती असतो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या वेळेस, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.